क्वीन्स क्रोशेच्या आजच्या भागात आज आपण पाहणार आहोत अतिशय सुंदर आणि युनिक टेक्स्चर असलेली माशाच्या आकाराची ही सुंदरशी स्लिंग बॅग. बनवायला अतिशय सोपी आणि झटपट विणून तयार होणारी अशी ही बॅग आपल्या कलेक्शनमध्ये तर असायलाच हवी. त्यासाठी मी हा मल्टी कलर धागा घेतलेला आहे. याऐवजी कोणताही वापरलात तरीही चालेल. 3 नंबरचा क्रोशिया हुक, कात्री आणि डार्निंग नीडल. सुरुवात करूया मॅजिक रिंगने. या मॅजिक रिंगमध्ये 12 डबल क्रोशे करायचे आहेत. तर सुरुवातीला 3 चेन करूया. या 3 चेन हा एक डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. यामध्येच अजून 11 डबल क्रोशे करूया. 2 झाले, 3, 12 डबल क्रोशे केलेत. आता मॅजिक रिंगचा धागा ओढून रिंग बंद करूया आणि पहिल्या 3 चेनच्या वरच्या चेनमध्ये स्लिप स्टिचने राऊंड जोडूया. आता पुढच्या राऊंडसाठी पुन्हा 3 चेन हा एक डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. याच लूपमध्ये आणखीन एक डबल क्रोशे करूया. पहिल्या लूपमध्ये 2 डबल क्रोशे केले, पुढच्या लूपमध्ये 2 डबल क्रोशे, एक आणि याच लूपमध्ये दुसरा डबल क्रोशे. प्रत्येक लूपमध्ये 2-2 डबल क्रोशे करायचे. दुसऱ्या राऊंडला 24 डबल क्रोशे तयार होतील. करून घेऊया. 24 टाके तयार झालेत. आता या पहिल्या 3 चेनच्या वरच्या चेनमध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. आता तिसऱ्या राऊंडसाठी पुन्हा 3 चेन करूया आणि दरवेळेस 3 चेन हा एक डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. आता याच लूपमध्ये आणखीन 2 डबल क्रोशे करूया. 1 आणि 2. पहिल्या लूपमध्ये 3 डबल क्रोशे झाले. आता इथे मध्ये 2 चेनचा गॅप करायचा आहे. 1 आणि 2. पुन्हा याच लूपमध्ये पहिल्या लूपमध्ये 3 डबल क्रोशे, 1, 2 आणि 3. एकाच लूपमध्ये केलंय. 3 डबल क्रोशे, मध्ये 2 चेनचा गॅप आणि पुन्हा 3 डबल क्रोशे. आता इथे खाली 3 चेनचा गॅप करायचा आहे. 1, 2, 3. चौथ्या चेनमध्ये पुन्हा याप्रमाणे क्लस्टर करायचा आहे. 3 डबल क्रोशे, 1, 2 आणि 3. 3 डबल क्रोशे, मध्ये पुन्हा 2 चेनचा गॅप, 1 आणि 2. पुन्हा याच लूपमध्ये 3 डबल क्रोशे, 1, 2 आणि 3. पुन्हा खाली 3 चेनचा गॅप करायचा आहे. 1, 2, 3. चौथ्या लूपमध्ये पुन्हा याप्रमाणे क्लस्टर करून घ्यायचा आहे. तर याप्रमाणे मध्ये 3 चेनचा गॅप करायचा आहे आणि पुन्हा हे क्लस्टर करायचे. तर हे असे एकूण 6 क्लस्टर तयार होतील. करून घेऊया. राऊंड पूर्ण केलाय. हे 6 क्लस्टर तयार झालेत. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. आता या पहिल्या 3 चेनच्या वरच्या चेनमध्ये स्लिप स्टिचने राऊंड जोडून घेऊया. आता पुढच्या राऊंडसाठी या मधल्या 2 चेनच्या स्पेस पर्यंत यायचंय. तर प्रत्येक लूपमध्ये एक एक स्लिप स्टिच, पुढच्या लूपमध्ये एक स्लिप स्टिच आणि या पुढच्या लूपमध्ये एक स्लिप स्टिच आणि पुन्हा या मधल्या या 2 चेनच्या गॅपमध्ये पुन्हा एक स्लिप स्टिच. आता यावरती 3 चेन करूया. या 3 चेन हा एक डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. आता याच लूपमध्ये आणखीन 2 डबल क्रोशे करूया. हा दुसरा आणि हाच याच लूपमध्ये पुन्हा 3 डबल क्रोशे, तिसरा डबल क्रोशे झाला. आता पुन्हा या क्लस्टर प्रमाणे पुन्हा इथे 2 चेनचा गॅप करायचा आहे. 1 आणि 2. पुन्हा याच लूपमध्ये इथे या मधल्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे, 1, 2, 3. 3 डबल क्रोशे, 1, 2, 3, 4, 5 आणि 6. आता या पहिल्या 3 चेनच्या वरच्या चेनमध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. 1,
2 आणि 3. 3 डबल क्रोशे, 2 चेनचा गॅप, पुन्हा 3 डबल क्रोशे या मधल्या गॅपमध्ये केलेत. आता इथे 3 चेनचा गॅप करायचा आहे, 1 2 आणि 3. आणि या पुढच्या क्लस्टरच्या या मधल्या गॅपमध्ये पुन्हा क्लस्टर बनवायचा आहे. 3 डबल क्रोशे, एक झाला, 2 आणि 3. मध्ये 2 चेनचा गॅप, 1 आणि 2. पुन्हा याच लूपमध्ये 3 डबल क्रोशे, 1 2 आणि 3. पुन्हा आता या क्लस्टर मध्ये यायचंय, तर मध्ये 3 चेनचा गॅप करायचा, 1 2 3. आता या लूपमध्ये यायचंय, तर इकडच्या लूपमध्ये 3 डबल क्रोशे, गॅपमध्ये 1 2 आणि 3. 3 डबल क्रोशे केले. आता मध्ये 5 चेनचा गॅप करायचा, 1 2 3 4 आणि 5 चेन केल्या. आता पुन्हा याच लूपमध्ये 3 डबल क्रोशे करायचे, 1 2 आणि 3. हा एक सेट झाला. आता पुन्हा पुढच्या क्लस्टरमध्ये यायचंय, पुन्हा 3 चेनचा गॅप, 1 2 3. आता 2 वेळेस याप्रमाणे इथे क्लस्टर करायचंय, तर या मधल्या गॅपमध्ये पुन्हा क्लस्टर करून घेऊया, 1 2 आणि 3. मध्ये 2 चेनचा गॅप, 1 आणि 2. पुन्हा 3 डबल क्रोशे, 1 2 आणि 3. पुन्हा 3 चेनचा गॅप, 1 2 3. आणि इथे याप्रमाणे दुसरा क्लस्टर इथे करूया. पुन्हा 3 डबल क्रोशे, 1 2 आणि 3. मध्ये 2 चेनचा गॅप आणि पुन्हा 3 डबल क्रोशे, 1 2 आणि 3. पुन्हा इथे या क्लस्टरमध्ये येण्यासाठी पुन्हा 3 चेनचा गॅप, 1 2 3. आता याप्रमाणे इथे क्लस्टर करायचा आहे. शेवटी पुन्हा 3 डबल क्रोशे, 1 2 आणि 3 डबल क्रोशे झाले. मध्ये 5 चेनचा गॅप करायचा आहे, 1 2 3 4 5. आणि पुन्हा 3 डबल क्रोशे, 1 2 आणि 3. पुन्हा 3 चेन, 1 2 3. आणि या पहिल्या 3 चेनच्या वरच्या चेनमध्ये स्लिप स्टिचने राऊंड जोडून घेऊया. तर हे जे 5 चेनवाले ते बरोबर समोरासमोर यायला हवेत. आता पुढचा राऊंड करूया. पुन्हा या मधल्या 2 चेनच्या स्पेसमध्ये यायचंय, तर पुन्हा पुढच्या लूपमध्ये स्लिप स्टिच, पुढच्या लूपमध्ये पुन्हा स्लिप स्टिच, पुन्हा या लूपमध्ये स्लिप स्टिच. आणि पुन्हा हे सेट बनवायचे आता, तर पुन्हा 3 चेन, 1 डबल क्रोशे झाला. पुन्हा इथे 2 आणि 3. पुन्हा मध्ये 2 चेन, क्लस्टर करायचा आहे नेहमीप्रमाणे. पुन्हा 3 डबल क्रोशे, 1 2 3. मध्ये 3 चेनचा गॅप, 1 2 3. पुढच्या लूपमध्ये पुन्हा इथे
पुन्हा क्लस्टर, 1 2 3, पुन्हा 2 चेनचा गॅप मध्ये पुन्हा 3 डबल क्रोशे, 1 2 आणि 3. आता 3 चेनचा गॅप करायचा आहे, 1 2 3. यामधल्या 5 चेनच्या गॅप मध्ये इथे 12 डबल क्रोशे करायचे, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12. आता ही एक बाजू झालेली आहे. आता याप्रमाणेच इकडची बाजू करायची आहे. पुन्हा 3 चेनचा गॅप, 1 2 3. पुढच्या क्लस्टरवरती क्लस्टर करूया आणि पुन्हा मध्ये 3 चेनचा गॅप, पुन्हा या क्लस्टरवरती क्लस्टर, पुन्हा 3 चेनचा गॅप आणि या 5 चेनच्या मधल्या गॅपमध्ये याप्रमाणे 12 डबल क्रोशे करून घेऊया. नंतर 3 चेनचा गॅप आणि इथे शेवटी स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घ्यायचा आहे. हा राऊंड पूर्ण करूया, मग दाखवते. राऊंड पूर्ण केलाय. आता हे 12 टाके बरोबर याच्या समोरासमोर आलेले आणि हे 2 क्लस्टर जे कॉमन आहेत प्रत्येक राऊंड मध्ये. आता पुन्हा पुढचा राऊंड करूया, या मधल्या गॅप पर्यंत येऊया. पुन्हा पुढच्या लूप मध्ये 1 स्लिप स्टिच, पुढच्या लूप मध्ये 1 स्लिप स्टिच, पुन्हा या मधल्या गॅप मध्ये 1 स्लिप स्टिच, पुन्हा 3 चेन, हा एक डबल क्रोशे झाला. आता नेहमीप्रमाणे इथे क्लस्टर, मध्ये 3 चेन आणि क्लस्टर आणि पुन्हा 3 चेन हे पूर्ण करून घेऊया. इथे पहिले 2 क्लस्टर झालेत. आता या 12 डबल क्रोशेवरती आता ट्रेबल क्रोशे करायचा आहे. तर ट्रेबल क्रोशे करण्यासाठी हुकवरती 2 वेळेस यानवर करायचा आहे, 1 आणि 2. 2 वेळेस यानवर केला. आता इथे पहिल्या डबल क्रोशेच्या या वरच्या चेनमध्ये इथे या पहिल्या लूपमध्ये इथे हुक टाकूया, धागा बाहेर ओढून घेऊया. आता यानवर करूया आणि या पहिल्या 2 लूपमधून धागा बाहेर काढूया. पुन्हा यानवर करूया, पुढच्या 2 लूपमधून धागा बाहेर आणि पुन्हा यानवर करून शेवटच्या 2 लूपमधून धागा बाहेर. हा पहिला ट्रेबल झाला. आता मध्ये 1 चेनचा गॅप करायचा आहे. पुन्हा हुकवरती 2 वेळेस यानवर करायचा आहे, 1 आणि 2. आता पुढच्या डबल क्रोशेवरती, दुसऱ्या डबल क्रोशेवरती इथे हुक टाकूया, धागा बाहेर ओढून घेऊया. हुकवर 4 लूप राहतील. यानवर करूया, पहिल्या 2 लूपमधून धागा बाहेर, यानवर करून पुढच्या 2 लूपमधून धागा बाहेर आणि यानवर करून शेवटच्या 2 लूपमधून धागा बाहेर. मध्ये 1 चेनचा गॅप करायचा आहे. याप्रमाणे हे 12 टाके आहेत, तर 12 ट्रेबल क्रोशे आणि मध्ये 1 चेनचा गॅप याप्रमाणे करून घेऊया, मग दाखवते. 12 ट्रेबल क्रोशे केले. आता मध्ये पुन्हा 3 चेनचा गॅप, 1 2 3. आता हे ही इथे फिशचा आकार यायला लागलेला आहे. तर आता ही एक बाजू झालेली आहे. आता पुन्हा या इथे मध्ये 3 चेनचा गॅप केलेला आहे. आता या क्लस्टरवरती क्लस्टर, पुन्हा 3 चेनचा गॅप, पुन्हा क्लस्टरवर क्लस्टर, पुन्हा 3 चेनचा गॅप आणि या 12 टाक्यांवरती याप्रमाणे 12 ट्रेबल क्रोशे, मध्ये 1 चेनचा गॅप. याप्रमाणे राऊंड पूर्ण करूया, मग दाखवू. हा राऊंड पूर्ण केलाय. हे 2 इकडचे 2 पॅटर्न हे नेहमी कॉमन असणार आहेत. आता पुढचा राऊंड करूया. पुन्हा या लूप मध्ये येऊया, स्लिप स्टिचने 1 स्लिप स्टिच, दुसरी स्लिप स्टिच, मध्यभागी तिसरी. आता यावरती 3 चेन आणि हा पॅटर्न, मध्ये 3 चेन, पुन्हा हा क्लस्टर आणि 3 चेन. या पहिल्या ट्रेबल क्रोशेपर्यंत येऊया. हे 2 पॅटर्न करून घेते, मग दाखव. हे 2 पहिले पॅटर्न करून घेतलेत, मध्ये 3 चेनचा गॅप आलेला आहे. या पहिल्या ट्रेबल
क्रोशेवरती पुन्हा ट्रेबल क्रोशे करायचा, पुन्हा 2 वेळेस यार्नवर करूया आणि या पहिल्या लूपमध्ये इथे ट्रेबल क्रोशे. आता इथे मध्ये 2 चेनचा गॅप करायचा, 1 आणि 2. सुरुवातीला या पहिल्या राऊंडमध्ये या 1 चेनचा गॅप होता, आता यामध्ये इथे 2 चेनचा गॅप करायचा आहे आणि पुन्हा ट्रेबलवरती ट्रेबल करायचं. पुन्हा सेम पॅटर्न आहे, सेम राऊंड आहे. मध्ये 2 चेनचा गॅप आणि या सर्व 12 ट्रेबलवरती पुन्हा 12 ट्रेबल करायचे. पुन्हा हा पॅटर्न मध्ये आणि पुन्हा या 12 ट्रेबलवरती पुन्हा याप्रमाणे 12 ट्रेबल क्रोशे मध्ये 2 चेनचा गॅप. याप्रमाणे हा संपूर्ण राऊंड करून घेऊया, मग दाखवते. राऊंड पूर्ण केलाय. आता पुन्हा पुढचा राऊंड करूया. स्लिप स्टिचने मध्ये येऊया आणि हे 2 क्लस्टर करूया, हा आणि हा, आणि या पहिल्या ट्रेबल क्रोशेपर्यंत येऊया, मग दाखवते. हे पहिले 2 क्लस्टर केलेत. आता या पुढच्या मधल्या गॅपमध्ये इथे या गॅपमध्ये 1 डबल क्रोशे करूया. आता पुढच्या प्रत्येक मधल्या गॅपमध्ये 2-2 डबल क्रोशे करायचे. फक्त पहिल्या लूपमध्ये 1 डबल क्रोशे करायचा आहे. याच्या पुढच्या संपूर्ण राऊंडमध्ये 2 डबल क्रोशे करायचे, 1 आणि 2. पुढच्या गॅपमध्ये 2 डबल क्रोशे, 1 आणि 2. याप्रमाणे आता हा राऊंड करायचा आहे. तर हे इथे संपूर्ण पुढच्या भागांमध्ये 2-2 डबल क्रोशे करायचे. तर हे संपूर्ण मिळून 21 डबल क्रोशे तयार होतील. सेम पुन्हा पुढचे 2 क्लस्टर करायचे आणि इथेही पहिल्या लूपमध्ये 1 डबल क्रोशे करायचा आहे आणि पुढच्या सगळ्या लूपमध्ये 2-2 डबल क्रोशे करायचे. तर इथे 21 डबल क्रोशे तयार होते. याप्रमाणे हा संपूर्ण राऊंड करून घेऊया, मग दाखवते. राऊंड पूर्ण केलाय, शेवटी आलोय. आता इथे शेवटी स्लिप स्टिचने राऊंड जोडून घेतलेला आहे. आता पुढचा राऊंड करूया. पुढचा राऊंड नेहमीप्रमाणे सुरुवात करायची आहे. या पहिल्या 2 क्लस्टरवरती क्लस्टर करून घेऊया आणि या पहिल्या टाक्यापर्यंत येऊया, मग दाखवते. या पहिल्या टाक्यापर्यंत आली. इथे मध्ये 3 चेनचा गॅप आहे. आता या पहिल्या लूपवरती 1 सिंगल क्रोशे करूया. आता यावरती 3 चेन करूया, 1 2 3, आणि वर 3 चेन केल्यात, खाली 1 चेनचा गॅप द्यायचा आहे आणि पुढच्या लूपमध्ये इथे सिंगल क्रोशेने जोडून घेऊया. पुन्हा 3 चेन करूया, 1 2 3. पुन्हा खाली 1 चेनचा गॅप द्यायचा आहे आणि पुढच्या लूपमध्ये इथे सिंगल क्रोशे करून जोडून घेऊया. पुन्हा 3 चेन करूया, 1 2 3. मध्ये 1 चेनचा गॅप द्यायचा आहे आणि पुढच्या लूपमध्ये 1 सिंगल क्रोशे. याप्रमाणे हे संपूर्ण पॅटर्न करूया इथपर्यंत. पुन्हा हे 2 क्लस्टरवरती क्लस्टर, पुन्हा या बाजूला इथे सिंगल क्रोशे, 3 चेन, सिंगल क्रोशे, मध्ये 1 चेनचा गॅप. याप्रमाणे हा संपूर्ण राऊंड करून घेऊया, मग दाखवते. राऊंड पूर्ण केलाय संपूर्ण. आता पुढचा राऊंड करूया. पुन्हा नेहमीप्रमाणे मधल्या गॅपपर्यंत येऊया आणि हे 2 क्लस्टर करूया, 3 चेन करूया आणि इथपर्यंत येऊया, मग दाखवते. क्लस्टरवर क्लस्टर करून घेतलाय आणि आता 3 चेनचा गॅप केलेला आहे. आता या पहिल्या 3 चेनच्या या गॅपमध्ये इथे आता हुक टाकूया आणि इथे सिंगल क्रोशेने हे जोडून घेऊया. पुन्हा 3 चेन, 1 2 3. पुन्हा पुढच्या लूपमध्ये सिंगल क्रोशेने जोडून घ्यायचं आहे. पुन्हा 3 चेन, 1 2 3. पुन्हा पुढच्या लूपमध्ये सिंगल क्रोशेने जोडून घ्यायचं आहे. पुन्हा 3 चेन, 1 2 3. सेम पॅटर्न आहे. याप्रमाणे हा संपूर्ण राऊंड करायचा आहे. पुन्हा या क्लस्टरवरती क्लस्टर, पुन्हा इथे 3 चेन केल्यावरती या पहिल्या लूपमध्ये सिंगल क्रोशे करून जोडायचे. हे संपूर्ण पॅटर्न याप्रमाणे करून घेऊया राऊंड.
मग दाखवते. राऊंड पूर्ण केलाय आणि इथे धागा जोडून घेतलेला आहे. आता याला असा माशाचा आकार यायला लागलेला आहे आणि हे जे आत्ता आपण बनवलेत हे माशाच्या खवल्यांच्या आकाराचे बनलेले आहेत. तर आता पुढचा राऊंड करूया. पुढच्या राऊंडसाठी पुन्हा मध्यभागी येऊया. या क्लस्टरच्या 2 क्लस्टर करूया आणि इथपर्यंत येऊया, मग दाखवते. इथे नेहमीप्रमाणे 2 क्लस्टर केलेले. आता पुन्हा इथे 3 चेन केलेले. आता या चेनमध्ये इथे पुन्हा सेम करायचे. या पहिल्या या लूपमध्ये इथे सिंगल क्रोशेने जोडून घेऊया. पुन्हा 3 चेन, 1 2 3. पुन्हा या पुढच्या लूपमध्ये सिंगल क्रोशेने जोडून घेऊया. आता पुन्हा सेम पॅटर्न फॉलो करायचा आहे. 3 चेन, पुढच्या लूपमध्ये सिंगल क्रोशे, पुन्हा 3 चेन आणि पुढच्या लूपमध्ये सिंगल क्रोशे. पुन्हा इथपर्यंत आल्यावरती 3 चेन आणि हा क्लस्टर. पुन्हा या बाजूने हे खवले बनवायचे. तर असे जेव्हा हे जे असे लूप आहेत इथे आता हे कमी कमी होत जाणार आहेत. तर जेव्हा इथे एक उरेल, ही संपूर्ण डिझाईन वाढवायची आहे आणि हे एक एकने या दोन्ही साईडने कमी होत जाणार आहेत. जेव्हा शेवटी इथे एक राहील खवला, हा 3 चेनचा गॅप जेव्हा एक राहील तिथपर्यंत हा सेम पॅटर्न करून घ्यायचा आहे. हा पूर्ण करून घेते, मग दाखवते. इथे हा असा संपूर्ण पॅटर्न करून घेतलेला आहे आणि शेवटी एक लूप राहिले. आता पुन्हा नेहमीप्रमाणे 2 क्लस्टर करून घेऊया आणि इकडच्या या पहिल्या लूप पर्यंत येऊया, मग दाखवते. क्लस्टर केलेत आणि इथे 3 चेन केलेले आहेत. आता या शेवटच्या या लूपमध्ये इथे 2 डबल क्रोशे, मध्ये 2 चेनचा गॅप आणि पुन्हा 2 डबल क्रोशे, 1 आणि 2. पुन्हा 3 चेन, 1 2 3. पुन्हा क्लस्टर, पुन्हा 3 चेन, पुन्हा क्लस्टर आणि पुन्हा या लूपमध्ये इथे पुन्हा 2 डबल क्रोशे, मध्ये 2 चेनचा गॅप आणि पुन्हा 2 डबल क्रोशे. याप्रमाणे हा संपूर्ण राऊंड करून घेऊया, मग दाखवते. राऊंड पूर्ण केलाय, इथे जोडून घेतलाय. आता पुढचा राऊंड पुन्हा सेम पद्धतीने क्लस्टर, इथे क्लस्टर आणि इथपर्यंत येऊया, मग दाखवते. क्लस्टर पूर्ण केलाय. आता इथे आलेलो आहे. आता इथे 3 चेनचा गॅप आहे. आता या 2 डबल क्रोशेवरती 2 डबल क्रोशे करूया. इथे पुढच्या डबल क्रोशेवरती डबल क्रोशे, मधल्या या 2 चेनच्या गॅपमध्ये इथे 3 डबल क्रोशे करूया. 1, हा 2 आणि 3. पुन्हा या पुढच्या 2 डबल क्रोशेवरती 2 डबल क्रोशे, 1 आणि 2. पुन्हा 3 चेन, 1 2 3. पुन्हा क्लस्टरवर क्लस्टर, या क्लस्टरवरती क्लस्टर आणि या बाजूला पुन्हा या 2 डबल क्रोशेवरती डबल क्रोशे, मधल्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे आणि या डबल क्रोशेवरती पुन्हा 2 डबल क्रोशे. याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करून घेऊया, मग राऊंड पूर्ण केलाय. पुढच्या राऊंडसाठी पुन्हा क्लस्टरवरती क्लस्टर करून घेऊया. आता इथे पहिल्या लूपमध्ये इथे पहिल्या डबल क्रोशेवरती 2 डबल क्रोशे, 1 आणि याच लूपमध्ये दुसरा डबल क्रोशे, आता पुढच्या लूपमध्ये 1 डबल क्रोशे, पुढच्या लूपमध्ये 1 डबल क्रोशे, पुढच्या लूपमध्ये पुन्हा 1 डबल क्रोशे, पुढच्या लूपमध्ये 1 डबल क्रोशे, पुढच्या लूपमध्ये 1 डबल क्रोशे,
आणि शेवटच्या लूपमध्ये पुन्हा 2 डबल क्रोशे करायचे, 1 आणि इथेच 2. पहिल्या आणि शेवटच्या लूपमध्ये 2 डबल क्रोशे केलेत, मधल्या सर्व लूपमध्ये एक एक डबल क्रोशे केलेला आहे. तर हे 7 होते, आता हे 9 झालेले आहेत. आता याप्रमाणे पुन्हा क्लस्टरवर क्लस्टर आणि इथेही पहिल्या आणि शेवटच्या लूपमध्ये 2 डबल क्रोशे करायचे आणि मधल्या सर्व लूपमध्ये एक एक डबल क्रोशे करूया आणि याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करून घेऊया, मग दाखवते. राऊंड पूर्ण करून इथे जोडून घेतलाय. आता हा व्यवस्थित असा छान माशाचा आकार झालेला आहे याला. आता इथे स्ट्रॅप बनवायला घेऊया. तर आता स्ट्रॅप पाहूया. हे 2 क्लस्टर या बाजूचे आणि हे 2 क्लस्टर या बाजूचे असा स्ट्रॅप बनवायचा आहे. तर आता पुन्हा स्लिप स्टिचने मध्यभागी येऊया. इथे पुढच्या लूपमध्ये एक स्लिप स्टिच, पुढच्या लूपमध्ये एक स्लिप स्टिच, आता मध्यभागी इथे एक स्लिप स्टिच, यावर पुन्हा 3 चेन करूया, 1 2 3 आणि क्लस्टर करूया, 3 डबल क्रोशे, 2 झाले, हा 3, मध्ये 2 चेनचा गॅप आणि पुन्हा याच लूपमध्ये 3 डबल क्रोशे, 1 2 आणि 3 डबल क्रोशे झाले. आता मध्ये 3 चेनचा गॅप, 1 2 3, पुन्हा या क्लस्टरवरती क्लस्टर करूया, 3 डबल क्रोशे करायचे, 2 आणि हा 3, मध्ये 2 चेनचा गॅप, पुन्हा 3 डबल क्रोशे, 1 2 आणि 3. आता यावरती एक चेन करूया आणि बाजू पलटूया. पुन्हा या प्रत्येक लूपवरती एक एक स्लिप स्टिच करूया, 1 या डबल क्रोशेवरती 2 आणि पुढच्या डबल क्रोशेवरती 3 स्लिप स्टिच आणि मध्यभागी एक स्लिप स्टिच, 4 स्लिप स्टिच आणि पुन्हा क्लस्टर करायचे, 3 चेन, दुसरा डबल क्रोशे, हा तिसरा डबल क्रोशे, 2 चेन, मध्ये पुन्हा 3 डबल क्रोशे, 1 2 3, पुन्हा मध्ये 3 चेनचा गॅप, 1 2 3, पुन्हा या क्लस्टरवरती क्लस्टर, 1 2 3, मध्ये 2 चेनचा गॅप, पुन्हा 3 डबल क्रोशे, 1 2 आणि 3. आता पुन्हा एक चेन करूया आणि बाजू पलटून घेऊया. पुन्हा मध्ये इथे स्लिप स्टिच करून इथे क्लस्टरवर क्लस्टर, 3 चेन, पुन्हा क्लस्टरवरती क्लस्टर, याप्रमाणे आता इथे हवा तेवढा मोठा स्ट्रॅप बनवून घ्यायचा आहे. स्ट्रॅप करून घेऊया, मग दाखवते. इथे मी मला हवा तेवढा बेल्ट बनवून घेतलेला आहे. आता तो दुसऱ्या बाजूला इथे जोडायचा आहे, बरोबर या क्लस्टरला क्लस्टर जॉईन करायचा आहे इथे. तर आता हे आतल्या बाजूने करूया. हे इथे ठेवले आणि हे उलट बाजू करायची दोघांची आणि इथे ठेवूया आणि हे स्लिप स्टिचने एकमेकांना जोडून घेऊया. तर आता इथे या क्लस्टरची पहिली चेन,
दोन्ही बाजूच्या प्रत्येक चेनला चेन जुळवून व्यवस्थित स्लिप स्टिचने जोडून घेऊया. शेवटी यावरती एक चेन करूया आणि इथे धागा कट करूया. इथे असं व्यवस्थित फिनिशिंगने हे जोडून झालेलं आहे. आता या उरलेल्या धाग्याला आतमध्ये फिनिशिंग करून घेऊया. तर इथे ही अशी माशाच्या आकाराची बॅग तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. काही शंका किंवा सजेशन्स असतील तर कमेंट नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.